श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज गटारी स्पेशल मेनू ठेवला आहे. चला तर मग आपण आज खिमा पाव बनवणार आहोत आणि लॉलीपॉप. तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग गॅसवरती कढई ठेवली आहे. एक पळी तेल ओतून घेऊया आपण. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू. आणि ढवळून घेऊया. छान परतून घेऊया आपण हे. आता आपण इथे 2 मोठे कांदे घेतलेत बारीक चिरून, ते घालून घेऊया. आणि परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण 2 टॅमॅटो कापून घेतले आहेत, ते घालूया. आणि छान नरम होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. हळद टाकते 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, बेडगी मिरची पावडर 1 चमचा आणि मालवणी मसाला 1 चमचा. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे चांगलं परतून घेऊया. आता मी इथे पाव किलो चिकनचा खिमा घेतलाय, तो आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. आता चवीपुरतं मीठ टाकूया. आणि परतून घेऊया. आता आपण आपलं चिकन शिजेपर्यंत झाकण ठेवून वाफवून घेऊया. एका बाजूला आपला चिकन खिमा शिजतोय, तोपर्यंत आपण लॉलीपॉप बनवायची तयारी करूया. इथे मी 6 पीस लॉलीपॉपचे घेतले आहेत. याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. आता आपण हळद घालूया 1 चमचा, लाल बेडगी मिरची पावडर घालूया 1 चमचा, लाल मसाला घालूया 1 चमचा. आता याच्यामध्ये मी शेजवान चटणी घालणार आहे 1 चमचा. चवीप्रमाणे मीठ घालूया. अगदी थोडीशी कोथिंबीर, ती तुम्हाला पाहिजे असेल तरच घाला. मी घालणार आहे. आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालणार आहोत आपण इथे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया आणि छान आपल्या लॉलीपॉपला लावून घेऊया. आता आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. एक अंड फोडूया. आता याच्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा कलर टाकूया.
आणि चांगलं मिसळून घेऊया. आता आपलं मिश्रण रेडी आहे, तर आपण तळायला घेऊया. चला तर मग आपला चिकन खिमा रेडी आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये अमूल बटर घालणार आहोत. 1 चमचा अमूल बटर आहे आणि चांगलं परतून घेऊया. चला तर मग रेडी आहे आपला चिकन खिमा. असं करा, खा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं आहे ते. चला तर मग चिकन खिमा सर्व करूया आपण. आणि ह्या कढईतच आपण आपले पाव गरम करून घेऊया. इथे मी 2 पाव घेतले आहेत, मधून कापून घेतले आहेत. आता ह्याच कढईमध्ये आपण ते शेकवून घेऊया चांगले. मग त्यांना चिकन खिम्याचा स्वादही खूप छान येतो. चला तर मग तयार आहे आपला चिकन खिमा आणि त्याच्यासोबत पाव सुद्धा तयार आहेत. चला आता आपण कढई ठेवली आहे आणि आपलं तेल आता तापलं आहे, तर आपण आता एक एक लॉलीपॉप तळून घेऊया. थोडा वेळ असेच वरच्या वरती हे लॉलीपॉप धरायचे आहेत, नाही तर खाली कढईला असे चिटकून राहतात. आता खाली सोडून देऊया आपण. अशाच प्रकारे दुसरा सुद्धा घालूया. हे बघा, ह्या पद्धतीत असे आपण सर्व लॉलीपॉप तळून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे लॉलीपॉप आपण तळून घेऊया. हे बघा किती छान क्रिस्पी झाले आहेत. चला तर मग तयार आहेत आपले लॉलीपॉप. सर्व करूया आपण.